So today we will discuss about side of ATP synthesis. तर काल आपण बघितलं की जे ATP आहे तर ATP ला आपण एनर्जी करन्सी असं म्हणतो, कारण ज्या वेळेस आपल्याला एनर्जीची आवश्यकता असते अशा वेळेस त्या ठिकाणी थोडक्यात ATP मधले जे टर्मिनल फॉस्फेट असतात ते टर्मिनल फॉस्फेट त्या ठिकाणी ब्रेकडाऊन होतात आणि त्याच्यामधून रिलीज झालेली एनर्जी ही सेल मार्फत वेगवेगळ्या प्रकारच्या मेटाबॉलिक प्रोसेस साठी काय केल्या जात असते, यूज केल्या जात असते. So today we will discuss about the site of ATP synthesis, that where the ATPs are formed within the cell. So the site of photosynthesis is mitochondria. We know very well about mitochondria, that mitochondria are called powerhouse of the cell. Mitochondria ला सेलचा powerhouse म्हणतात because it generates power. कारण ते त्या ठिकाणी थोडक्यात काय करत असते, पॉवर किंवा पॉवरची जी करन्सी असते त्या पॉवरच्या करन्सीला मायटोकॉन्ड्रिया काय करत असतात, जनरेट्स करत असतात. ठीक आहे. तर आपल्याला बघायला लागेल की मायटोकॉन्ड्रिया हे नेमके कशा प्रकारचे स्ट्रक्चर राहत असतात. तर वी नो व्हेरी वेल दॅट मायटोकॉन्ड्रिया आर डबल मेम्ब्रेन स्ट्रक्चर और डबल मेम्ब्रेन बाउंड ऑर्गेनल ऑफ द सेल. मायटोकॉन्ड्रिया हे सेल मध्ये असलेलं डबल मेम्ब्रेन असलेलं त्या ठिकाणी काय राहत असते, सेलचं ऑर्गेनल राहत असते. आउटर मेम्ब्रेन, जे आउटर मेम्ब्रेन राहते, जे बाहेरचं मेम्ब्रेन राहत असते, तर जे आउटर मेम्ब्रेन इज स्मूथ अँड टाइटली स्ट्रेच. आउटर मेम्ब्रेन हे स्मूथ अशा प्रकारचं राहत असते आणि टाइटली स्ट्रेच राहत असते. पण इनर मेम्ब्रेन गिव्स राइज टू फिंगर लाइक प्रोजेक्शन्स अँड दिस फिंगर लाइक प्रोजेक्शन आर कॉल्ड ॲज क्रिस्टी. जे इनर मेम्ब्रेन असते मायटोकॉन्ड्रियाचं तर ते त्याच्यामधून त्या ठिकाणी फिंगर लाइक प्रोजेक्शन्स बाहेर पडत असतात आणि या फिंगर लाइक प्रोजेक्शन्सला त्या ठिकाणी थोडक्यात काय म्हणत असतो आपण, क्रिस्टी असं म्हणत असतो. बरोबर. आणि हे फिंगर लाइक प्रोजेक्शन्स, हे जे मायटोकॉन्ड्रियाचं इनर मेम्ब्रेन असते तर हे फिंगर लाइक प्रोजेक्शन्सला त्या ठिकाणी राईज देत असते इनटू द कलरलेस मॅट्रिक्स. आणि कुठल्या घटकामध्ये, त्या मायटोकॉन्ड्रियाच्या आतमध्ये जे कलरलेस अशा प्रकारचं मॅट्रिक्स राहत असते तर त्याच्यामध्ये हे प्रोजेक्शन्स त्या ठिकाणी थोडक्यात काय करत असतात, म्हणजे प्रोजेक्ट होत असतात, राईज होत असतात. आता each crista bears numerous top particles. मग आता जो क्रिस्टा असतो मायटोकॉन्ड्रियाच्या इनर मेम्ब्रेन मध्ये असलेला, तर त्याच्यामध्ये त्या ठिकाणी न्यूमरस अशा प्रकारचे त्या ठिकाणी काय राहत असतात, स्टॉप पार्टिकल्स राहत असतात. त्यालाच आपण त्या ठिकाणी F1 पार्टिकल्स किंवा एलिमेंटरी पार्टिकल्स किंवा मग त्या ठिकाणी ऑक्सिझोम्स असं म्हणत असतो. इलेक्ट्रॉन कॅरियर्स ऑफ ETS, इलेक्ट्रॉन ट्रान्सपोर्ट सिस्टमचे जे इलेक्ट्रॉन कॅरियर्स राहत असतात, अँड एन्झाइम्स रिक्वायर्ड फॉर सिंथेसिस ऑफ ATP. तर ATP चं सिंथेसिस होण्यासाठी जे एन्झाइम्स आवश्यक असतात आणि जे इलेक्ट्रॉन ट्रान्सपोर्ट सिस्टमचे इलेक्ट्रॉन कॅरियर आवश्यक असतात ते कुठे लोकेटेड झालेले असतात, आर लोकेटेड ऑन द बॉडी ऑफ ऑक्सिझोम, दॅट इज F1 पार्टिकल. मग ह्याच्या क्रिस्टामध्ये जे न्यूमरस अशा प्रकारचे स्टॉप पार्टिकल्स राहत असतात, म्हणजे जे F1 पार्टिकल राहत असतात की ज्याला आपण ऑक्सिझोम असं सुद्धा म्हणत असतो, तर त्या F1 पार्टिकल मध्ये किंवा त्या ऑक्सिझोम्स मध्ये ATP चं सिंथेसिस होण्यासाठी जे इलेक्ट्रॉन कॅरियर असतात ETS चे आणि जे एन्झाइम्स असतात तर ते त्या ठिकाणी कुठे लोकेटेड असतात, आर लोकेटेड ऑन द बॉडी ऑफ ऑक्सिझोम्स. Thus, oxidative phosphorylation, we will discuss in detail about oxidative phosphorylation. ठीक आहे, आपण ऑक्सिडेटिव्ह फॉस्फोरिलेशन बद्दल नंतर डिस्कस करणारच आहे. पण thus oxidative phosphorylation, that is synthesis of ATP. म्हणजे प्रायमरी तुम्हाला लक्षात आलं असेल, ऑक्सिडेटिव्ह फॉस्फोरिलेशन म्हणजेच काय, ATP चं त्या ठिकाणी थोडक्यात काय होणं, सिंथेसिस होणं. Oxidative phosphorylation, that is synthesis of ATP, takes place on the oxysomes. आणि म्हणून ATP चं जे सिंथेसिस राहत असते तर ते कुठे घडते, त्या ठिकाणी ऑक्सिझोम्स वरती घडते. बरोबर. आणि का ऑक्सिझोम्स वरती, कारण ATP चं सिंथेसिस होण्यासाठी जे एन्झाइम्स लागत असतात आणि जे इलेक्ट्रॉन कॅरियर्स लागत असतात तर ते कुठे लोकेट असतात, त्या ठिकाणी ऑक्सिझोम्स घटकावरती लोकेट राहत असतात. बरोबर. त्यानंतरचा आपला पॉइंट आहे मेकॅनिझम ऑफ एरोबिक अँड अनएरोबिक रेस्पिरेशन. मग आता आपल्याला माहिती आहे की रेस्पिरेशन हे जनरली समजा टू टाइप्स राहत असते. एक असते एरोबिक रेस्पिरेशन इन विच ऑक्सिजन इज इन्व्हॉल्व अँड अनदर इज अनएरोबिक रेस्पिरेशन इन विच
ऑक्सिजन इज नॉट इन्व्हॉल्व और ऑक्सिजन इज ऑब्सेंट. ठीक आहे. मग आता जनरली काय असतंय की आपण ज्यावेळेस फूडचं काय करतो, डायजेशन करतो, तर फूडचं डायजेशन केल्याच्या नंतर त्या ठिकाणी जे डायजेस्टेड फूड असते, जसं की समजा आता आपल्या बॉडीमध्ये काय येतं, कार्बोहायड्रेट्स येतं, बरोबर. मग कार्बोहायड्रेट्स घटकाचं डायजेशन झालं की त्याचं कन्व्हर्जन कशामध्ये केल्या जात असते, सिम्पलर अशा प्रकारच्या सोल्युबल ग्लुकोज मध्ये केले जात असते, बरोबर. आणि नंतर मग या ग्लुकोज जो असतो, तर हा ग्लुकोज त्या ठिकाणी आपल्या बॉडीच्या सेलला ब्लड मार्फत प्रोव्हाइड केला जात असतो. ग्लुकोज प्रोव्हाइड केल्याच्या नंतर ह्या ग्लुकोजचं त्या ठिकाणी थोडक्यात सर्वात पहिली प्रोसेस घडते, ती म्हणजे कोणती, ग्लायकोलिसिस. Glycolysis occurs in the cytoplasm or takes place in the cytoplasm. ग्लायकोलिसिस अशा प्रकारची प्रोसेस राहत असते की जी कशामध्ये घडते, त्या ठिकाणी सायटोप्लाझम मध्ये घडत असते. रेस्पिरेशन कुठल्याही प्रकारचा असो, एरोबिक रेस्पिरेशन असो किंवा अनएरोबिक रेस्पिरेशन असो, दोन्हीही मध्ये कॉमन असलेली प्रोसेस म्हणजे कोणती राहत असते, त्या ठिकाणी ग्लुकोज घटकाचं ब्रेकडाऊन होणं म्हणजेच त्या ठिकाणी काय, ग्लायकोलिसिस प्रोसेस राहत असते. आणि ग्लायकोलिसिस टेक्स प्लेस और ऑकर्स इन द सायटोप्लाझम. ठीक आहे. मग ग्लायकोलिसिस मध्ये एक पॉइंट महत्त्वाचा आहे की ती एरोबिक रेस्पिरेशन मधलं ग्लायकोलिसिस असो किंवा अनएरोबिक रेस्पिरेशन मधलं ग्लायकोलिसिस असो, ग्लायकोलिसिस प्रोसेस इज टोटली इंडिपेंडंट ऑफ ऑक्सिजन. जी ग्लायकोलिसिसची प्रोसेस असते तर ती ऑक्सिजन घटकापासून टोटली इंडिपेंडंट राहत असते. दॅट ग्लायकोलिसिस डज नॉट रिक्वायर ऑक्सिजन. ग्लायकोलिसिसला ऑक्सिजनची आवश्यकता लागत नाही. आणि ग्लायकोलिसिस झाल्याच्या नंतर मग त्या ठिकाणी सेलमध्ये काय तयार केले जात असते, सायटोप्लाझम मध्ये काय तयार केले जात असते, पायरुविक ऍसिड तयार केले जात असते, विच इज ऑल्सो नोन ॲज पायरुवेट, की ज्याला त्या ठिकाणी काय म्हणलं जात असते, पायरुवेट असं म्हणत असते, बरोबर. मग आता नेमकं ह्या ठिकाणी हे पायरुवेटला ऑक्सिजन प्रेझेंट असेल किंवा अब्सेन्स असेल, तर या दोन्हीही मध्ये पायरुविक ऍसिडचं ब्रेकडाऊन केले जात असते. आणि त्याच्यानंतर मग इन द अब्सेन्स और प्रेझेन्स ऑफ ऑक्सिजन पायरुविक ऍसिडचं वेगवेगळ्या घटकामध्ये रूपांतर केले जात असते. ठीक आहे. तर आता नेमकं त्याचं कुठल्या कुठल्या घटकामध्ये कशा कंडिशन मध्ये रूपांतर होत असते ते आपल्याला बघायचं. पहा, रेस्पिरेशन इन्व्हॉल्व्स बायोलॉजिकल ऑक्सिडेशन ऑफ कॉम्प्लेक्स ऑर्गॅनिक फूड. जी कॉम्प्लेक्स ऑर्गॅनिक फूड राहत असते, तर त्या कॉम्प्लेक्स ऑर्गॅनिक फूडचं त्या ठिकाणी बायोलॉजिकल ऑक्सिडेशन करणं कशामध्ये इन्व्हॉल्व राहत असते, रेस्पिरेशन मध्ये. Respiration involves biological oxidation of complex organic food into simple substances with release of energy. कॉम्प्लेक्स ऑर्गॅनिक फूडचं बायोलॉजिकल ऑक्सिडेशन करायचं, इन शॉर्ट त्याचं ब्रेकडाऊन करायचं आणि त्याचं रूपांतर कशामध्ये करायचं, त्या ठिकाणी सिंपल सबस्टन्सेस मध्ये करायचं. असं होत असताना काय रिलीज झालं पाहिजे, एनर्जी रिलीज झाली पाहिजे. ठीक आहे. The primary process of respiration is breakdown of complex higher carbohydrate. म्हणजे कार्बोहायड्रेट राहत असतात. ठीक आहे. तर रेस्पिरेशन मध्ये प्रायमरी प्रोसेस काय राहत असते, त्या ठिकाणी द प्रायमरी प्रोसेस ऑफ रेस्पिरेशन इज ब्रेकडाऊन ऑफ कॉम्प्लेक्स हायर कार्बोहायड्रेट. जे कॉम्प्लेक्स अशा प्रकारचे कार्बोहायड्रेट राहत असतात, तर त्याचं सर्वात पहिल्यांदा काय करणं, त्या ठिकाणी ब्रेकडाऊन करणं. कशामध्ये ब्रेकडाऊन करणं, इनटू सिंपल फॉर्म सच ॲज ग्लुकोज. त्याचं त्या ठिकाणी ब्रेकडाऊन करणं सिंपल फॉर्म मध्ये म्हणजेच ग्लुकोज घटकामध्ये. इन सायटोप्लाझम ग्लुकोज इज ब्रोकन डाऊन. आता आपण बघितलेलं, मी तुम्हाला सांगितलं की सायटोप्लाझम जो असतो, तो सायटोप्लाझम मध्ये हा ग्लुकोज काय केला जात असतो, त्या ठिकाणी ब्रेकडाऊन केला जात असतो. सो इन सायटोप्लाझम ग्लुकोज इज ब्रोकन डाऊन इनटू टू मॉलिक्युल्स. आता ग्लुकोजचा समजा एक मॉलिक्युल्स आहे, आपल्याला माहिती आहे ग्लुकोजचा एक मॉलिक्युल्स म्हणजे त्या ठिकाणी थोडक्यात त्याचा फॉर्म्युला तुम्हाला माहिती आहे, C6H12O6. ठीक आहे. हा ग्लुकोजचा एक मॉलिक्युल झाला. मग सायटोप्लाझम मध्ये काय होते, ग्लायकोलिसिस प्रोसेस मध्ये काय होते, इन सायटोप्लाझम ग्लुकोज इज ब्रोकन डाऊन इनटू टू मॉलिक्युल्स. तर ग्लुकोजचं त्या ठिकाणी ब्रेकडाऊन केला जात असतो कशामध्ये, दोन मॉलिक्युल्स मध्ये. आणि कशाच्या दोन, कोणत्या दोन मॉलिक्युल्स मध्ये, पायरुविक ऍसिडच्या दोन मॉलिक्युल्स मध्ये ग्लुकोज हा ब्रेकडाऊन केला जात असतो. ठीक आहे. आणि हे ज्या प्रोसेस मार्फत होत असते त्याच प्रोसेसला आपण त्या ठिकाणी थोडक्यात काय म्हणतो, ग्लायकोलिसिस म्हणतो. आता या ग्लायकोलिसिस शब्दावरून पण आपल्याला लक्षात येते की याच्यामध्ये ग्लायकॉन शब्दाचा अर्थ होत असतो त्या ठिकाणी ग्लुकोज. ग्लायकॉन म्हणजेच ग्लुकोज.
आणि लायसिस म्हणजेच त्या ठिकाणी स्प्लिटिंग और ब्रेकिंग, तुटणे, स्प्लिट होणे किंवा मग त्या ठिकाणी त्याची ब्रेकिंग होणे, आणि या दोन्ही पासून शब्द बनलेला आहे कोणता, ग्लायकोलिसिस. सो इन सायटोप्लाझम ग्लुकोज इज ब्रोकन डाउन. सायटोप्लाझम मध्ये जो ग्लुकोज असतो तो ग्लुकोज त्या ठिकाणी ब्रेक डाउन केला जात असतो, आणि कोणत्या एक ग्लुकोजचा मॉलिक्यूल त्या ठिकाणी दोन पायरुविक ऍसिडच्या मॉलिक्यूल मध्ये काय केलं जात असतं, ब्रेक डाउन केलं जात असतं, बरोबर. So in cytoplasm glucose is broken down into two molecules of pyruvic acid through a process called glycolysis. Glycolysis process मार्फत pyruvic acid फॉर्म होत असते सायटोप्लाझम मध्ये. आता काय याच्यामध्ये एक महत्त्वाचा पॉइंट अशा पद्धतीने दिलेला आहे की whether the mechanism will be aerobic or anaerobic. मग आता नेमकं या ठिकाणी ग्लुकोजचं रूपांतर पायरुविक ऍसिड मध्ये झालं, मग आता ती मेकॅनिझम नेमकी एरोबिक ची असेल का anaerobic ची असेल हे डिपेंड करते ऑक्सिजनच्या अवेलेबिलिटी वरती किंवा ऑक्सिजनच्या ऑब्सेन्स किंवा प्रेझेन्स वरती डिपेंड करत असते. ठीक आहे, मग पहा, द फेट ऑफ पायरुविक ऍसिड डिपेंड्स अपॉन प्रेझेन्स और ऑब्सेन्स ऑफ ऑक्सिजन. मग आता नेमकं या पायरुविक ऍसिड पासून जास्तीत जास्त एनर्जी फॉर्म होणार की कमीत कमी एनर्जी फॉर्म होणार, डिकार्बोक्सिलेशन होणार की नाही होणार, हे डिपेंड राहत असते कशावरती, त्या ठिकाणी ऑक्सिजनच्या प्रेझेन्स वरती किंवा मग ऑक्सिजनच्या अब्सेन्स वरती. मग आता अंडर एरोबिक कंडिशन, एरोबिक कंडिशन म्हणजे कोणती, इन द अब्सेन्स इन द प्रेझेन्स ऑफ ऑक्सिजन, ऑक्सिजनच्या प्रेझेन्स मध्ये. अंडर एरोबिक कंडिशन इन द प्रेझेन्स ऑफ ऑक्सिजन पायरुविक ऍसिड इज कंप्लीटली ऑक्सिडाइज्ड. Under aerobic conditions, in the presence of oxygen, pyruvic acid is completely oxidized to form carbon dioxide, H2O, and large amount of energy. मग आता आपण काय म्हटलं, द फेट ऑफ पायरुविक ऍसिड, पायरुविक ऍसिडचं जे फेट असते तर ते कशावरती डिपेंड असते, प्रेझेन्स और अब्सेन्स ऑफ ऑक्सिजन, ऑक्सिजनच्या प्रेझेन्स वरती किंवा ऑक्सिजनच्या अब्सेन्स वरती. ठीक आहे, पण आता समजा ऑक्सिजन प्रेझेन्स असेल तर अशा वेळेस त्या ठिकाणी काय होत असते की पायरुविक ऍसिड इज कंप्लीटली ऑक्सिडाइज्ड. जे पायरुविक ऍसिड असते तर पायरुविक ऍसिड त्या ठिकाणी कंप्लीटली ऑक्सिडाइज होत असते, म्हणजे इन प्रेझेन्स ऑफ ऑक्सिजन. ऑक्सिजन काय त्या ठिकाणी प्रेझेन्स आहे, बरोबर. मग ऑक्सिजन जर प्रेझेन्स आहे तर अशा वेळेस पायरुविक ऍसिड कंप्लीटली ऑक्सिडाइज होते, आणि कंप्लीटली ऑक्सिडाइज झाल्याच्या नंतर त्याच्यामधून प्रोडक्ट तयार होत असतात, कार्बन डायऑक्साइड plus H2O, that is water, and lot of energy, or just we say 38 ATP energy. 38 ATP चे एनर्जीचे मॉलिक्यूल काय करतात त्या ठिकाणी फॉर्म होत असतात, आणि हे कुठल्या कंडिशन मध्ये घडत असते, एरोबिक कंडिशन्स मध्ये, बरोबर. इट ऑकर्स, आता एरोबिक कंडिशन्स नेमकी कोणत्या बाबतीत घडत असते किंवा कुठल्या ऑर्गॅनिझमच्या बाबतीत घडत असते. इट ऑकर्स थ्रू क्रेब्स सायकल. ही जी सगळी प्रोसेस आहे ती क्रेब्स सायकल मार्फत त्या ठिकाणी होणार. वी विल डिस्कस अबाउट क्रेब्स सायकल इन द नेक्स्ट व्हिडिओ. अँड इलेक्ट्रॉन ट्रान्सपोर्ट सिस्टम इनसाइड द मायटोकॉन्ड्रियम ऑफ ऑल हायर ऑर्गॅनिझम. मग ही जी प्रोसेस राहत असते एरोबिक कंडिशन्स, तर ही जे ऑल हायर ऑर्गॅनिझम राहत असतात तर त्यांच्यामध्ये त्या ठिकाणी थोडक्यात ही प्रोसेस काय करत असते, घडून येत असते, बरोबर. ठीक आहे, आता सेकंड कंडिशन आहे की त्या ठिकाणी अंडर ॲनएरोबिक रेस्पिरेशन, किंवा समजा ॲनएरोबिक रेस्पिरेशनच्या बाबतीमध्ये विचार केला, अंडर ॲनएरोबिक कंडिशन दॅट इज इन द अब्सेन्स ऑफ ऑक्सिजन. ऑक्सिजन समजा त्या ठिकाणी थोडक्यात काय आहे, अब्सेन्स आहे, तर अशा वेळेस कुठल्या प्रकारचे प्रोडक्ट तयार होत असतात, तर पहिली गोष्ट त्या ठिकाणी थोडक्यात याच्यामध्ये तयार होणारे प्रोडक्ट असे राहत असतात जसे की समजा ईस्ट सेल, बरोबर. ईस्ट सेल मध्ये पायरुविक ऍसिडचं ऑक्सिडेशन करण्यासाठी ऑक्सिजन हा मुळातच काय राहत असतो त्या ठिकाणी अब्सेंट राहत असतो. म्हणजे याचा अर्थ त्या ठिकाणी ईस्ट सेल जी राहत असते तर ईस्ट सेल परफॉर्म ॲनएरोबिक रेस्पिरेशन. ईस्ट सेल काय करते त्या ठिकाणी ॲनएरोबिक रेस्पिरेशन परफॉर्म करते, बरोबर. मग आता यामध्ये त्या ठिकाणी कुठले प्रोडक्ट इल्ड होत असतात, कुठले प्रोडक्ट मिळवले जात असतात. ठीक आहे, तर यामध्ये सर्वात पहिला प्रोडक्ट मिळत असतो त्या ठिकाणी C2H5OH, दॅट इज अल्कोहोल, इथेनॉल, प्लस कार्बन डायऑक्साइड प्लस 2
2 ATP एनर्जी आणि याच्यामध्ये फक्त 2 ATP एनर्जीचे मॉलिक्यूल काय करत असतात त्या ठिकाणी फॉर्म होत असतात. ठीक आहे. आता याच्याही व्यतिरिक्त त्या ठिकाणी थोडक्यात आणखीन एक प्रोसेस अशा प्रकारची राहत असते की लॅक्टिक ऍसिडचं फॉर्मेशन सुद्धा या पायरुव्हिक ऍसिड पासून होत असते. ठीक आहे. मग आता समजा लॅक्टिक ऍसिडचं काही बॅक्टेरिया आहेत किंवा काही फंगस घटके यांच्यामध्ये पायरुव्हिक ऍसिड हा कम्प्लिटली ऑक्सिडाइज होत नसतो. परिणामी त्या ठिकाणी ते एक प्रकारे anaerobic रेस्पिरेशनच परफॉर्म करत असतात. मग त्याच्यामध्ये त्या ठिकाणी थोडक्यात काय फॉर्म होत असते, एक म्हणजे लॅक्टिक ऍसिड फॉर्म होत असते. लॅक्टिक ऍसिडचा फॉर्म्युला काय राहत असतो, CH3CHOH COOH. ठीक आहे. दिस इज लॅक्टिक ऍसिड. लॅक्टिक ऍसिडचं फॉर्मेशन होत असते प्लस एनर्जी फॉर्म होत असते. आता यामध्ये जी एनर्जी फॉर्म होत असते ती सुद्धा 2 ATP चेच मॉलिक्यूल राहत असतात. आता या तिन्ही कंडिशन मध्ये तुम्हाला एक गोष्ट म्हणजे या दोन कंडिशन मध्ये तुम्हाला एक दिसायला लागलं की डिकार्बोक्सिलेशन होते, कार्बन डायऑक्साइड निघून जातो. बरोबर. बट when lactic acid is formed, decarboxylation does not take place. Decarboxylation त्या ठिकाणी घडत नाही. बरोबर. आता हे अशा प्रकारचं रेस्पिरेशन होत असते कुठल्या कुठल्या घटकामध्ये, एक म्हणजे त्या ठिकाणी थोडक्यात काही बॅक्टेरिया असतात त्यांच्यामध्ये आणि काही फंगस असतात त्यांच्यामध्ये अशा प्रकारचं anaerobic रेस्पिरेशन काय करत असते, फॉर्म होत असते. ठीक आहे. बट anaerobic रेस्पिरेशन कॅन बी फॉर्म इन द हायर ऑर्गॅनिझम. पण ते कुठल्या बाबतीत होते नेमकं, तर ते होत असते बॉडीच्या मसलच्या बाबतीमध्ये. ठीक आहे. आता व्हाय मसल, बिकॉज व्हेन वी परफॉर्म व्हिगरस एक्सरसाइज, ज्यावेळेस आपण व्हिगरस एक्सरसाइज काय करत असतो, परफॉर्म करत असतो, तर अशा वेळेस आवर मसल सेल डू नॉट गेट सफिशियंट अमाउंट ऑफ ऑक्सिजन. आपल्या मसल सेल सफिशियंट अमाउंट ऑफ ऑक्सिजन त्यांना भेटत नाही आणि त्याच्यामुळे त्या ठिकाणी थोडक्यात असे प्रोडक्ट यील्ड न होता काय यील्ड होत असते त्या ठिकाणी, लॅक्टिक ऍसिड यील्ड होत असते. अँड ड्यू टू अक्युमुलेशन ऑफ दिस लॅक्टिक ऍसिड आवर मसल फील टायर्ड.